पोचलेलो आहोत, आता वरती चाललोय. वरती जाऊन तुम्हाला आता आम्ही आलेलो आहोत माझ्या मावशीच्या घरी. आणि मम्मा तुला कसं वाटलं घर? मावशी खूप आवडलं घर, खूप छान. मावशी तुला कसं वाटलं? खूप सुंदर. आम्ही इथे आलेलो आहोत आणि मावशीचं आता आम्ही जेवायला बसलेलो. सो आता जेवण करून आम्ही इथे थोडंसं वॉक करायला आलेलो. आणि ही आहे सांची. हाय सांची. हाय. आणि इथे स्विमिंग पूल पण आहे बघा. इथे स्विमिंग पूल आहे पण ते अजून भरलेलं नाही, सगळं पावसाचं पाणी भरलेलं आहे. आणि असं आहे इथलं पाठ चालू. आणि ही जी आहे ना ही वाली, ही मावशीची बिल्डिंग आहे. तर मी घरचा लुक दाखवते. सगळे बाई हा आहे एक बेडरूम, फर्स्ट बेडरूम. आणि जो बाहेर दाखवला तो हॉल होता. हा आहे हॉल. हा आहे किचन. हा आहे दुसरा बेडरूम. आम्ही परत इथून थोडं परत फ्रेश झालो आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला ठाण्याला. सो आता आम्ही थोड्या वेळामध्ये निघू आणि मग मी तुम्हाला निघताना सगळ्यांना भेटतो. बाय बाय मामा आजोबांचं की काल अबीर. सो आता आम्ही निघालेलो आहोत आणि माझा जो एक भाऊ आहे ना मानस म्हणून, तर त्याची आजी आहे ना ती जिन्यांवरून पडली आणि तिचं पायाचं ऑपरेशन झालेलं आहे आता. तर त्याच्यासाठी डॅडी आणि मम्मा तिला बघायला गेलेले आहेत आणि मी आणि ईशान आम्ही दोघं गाडीतच बसलो आहे. काय करतोयस? मी आणि ईशान आम्ही गाडीतच बसलो आहे. आता इथं थोडं टाईमपास करतो आणि डॅडी आणि मम्मा येतील तर मग आम्ही जाऊ पुढे. आणि पोचायला आम्हाला ऑलमोस्ट 7 वाजतील, 7 साडेसात. तोपर्यंत आम्ही पोचून जाऊ. आम्ही मला मधले शॉर्ट्स दाखवतच राहील. सो स्टे ट्यून. बाय बाय. आम्ही इथून निघालेलो आहोत. डॅडीने आणि मम्माने जाऊन रुपाली मामीची जी आई आहे तिला पण बघून आलेले आहेत ते. आणि आता आम्ही इथून निघालेलो आहोत. आणि डॅडी तुम्हाला कसं वाटलं गुड्डी मावशीचं घर? छान आहे, चांगलं आहे. मम्मा तुला कसं वाटलं? खूप छान आहे मावशीचं घर, मला खूप आवडलं. ईशान तुला?
ईशानला पण आवडले. ईशानने थम्सअप केले, म्हणजे आवडले आणि मला पण चांगलं वाटलं. मस्त आहे मावशीचं घर वगैरे, मस्त 3 BHK आहे, चांगलं आहे, मस्त आहे. तर आता आम्ही पोचतो, थोडं अजून पुढे जाते आणि मी तुम्हाला दाखवेलच आम्ही कसे चाललो. इथे मम्मा काहीतरी घेते. मम्मा याला काय बोलतात? त्याला कंटोरीची भाजी बोलतात. काय बोल- करणटोरी. आणि हे जे आहे ना, हे बांबू आहे. बांबू असतो ना, जो कोवळा बांबू असतो ना, हां, त्याची भाजी करतात. ती खूप पोटासाठी खूप चांगली असते. ह्याला काय बोलतात? त्याला काय बोलतात? पण बोलतात. गाबोळीची भाजी बोलतात. काय बोलतात? गाबोळीची भाजी. डॅडी आपण पण जाऊया का? हां, आता वाजलेले आहेत 8 आणि आम्ही आता सवाया इथे ढाबा आहे तिथे आता जेवायला थांबलेलो आहोत. आता तिथे काहीतरी खाऊ थोडंसं आणि मग इथून पुढे जाऊ, म्हणजे पोचून जाऊ आम्ही. आता मी खातो आणि मग तुम्हाला भेटतो. बाय बाय. सो आज आहे, म्हणजे काल मी आली गावावरून, तुम्ही बघितलंच असेल, पण काल आम्ही लेट आलो, नंतर झोप आली त्यामुळे झोपून गेलो, त्याच्यात मी व्लॉग एंडच नव्हता केला. आणि आज इंडिपेंडन्स डे होता, त्याच्यामुळे आज आम्हाला स्कूलमध्ये आमचे प्रोग्राम्स होते, त्याच्यामुळे मी शाळेत गेलेली. सो मी आली 11 वाजता. नंतर मी थोडा माझा व्लॉग एडिट केला आणि मग आता हा व्लॉग एंड करते आहे. सो तुम्हाला कसे वाटले? आणि आता मी सगळीचे साफसफाई करतो आहे आम्ही. हे बघा, आता सगळे गणपती येणार आहेत आणि गणपतीचा व्लॉग बघायला बिलकुल विसरायचं नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी बघायचा माझा व्लॉग. आणि त्याच्यासाठी आम्ही सगळी साफसफाई करतो. आता साफसफाई करणार आणि मग जेवण घेणार. आणि ईशान आज डॅडींबरोबर गेला ऑफिसला. सो तुम्हाला कसा वाटला माझा व्लॉग हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि मावशीचं घरसुद्धा हे कसं वाटलं हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अँड ऑलवेज कीप स्माइलिंग अँड बाय बाय.